तर आज मी छानपैकी कोबी मसाला बनवलेला आहे। टिफिनसाठी खास भाजी आहे ही। सकाळच्या घाईमध्ये हा चटपटी स्पायसी झणझणीत चवदार असा कोबी मसाला मी बनवलेला आहे। पाहू शकता, याला पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे। न आवडीची कोबी म्हणजे ज्यांना कोबीची भाजी खायला आवडत नसेल ना, तर ते लोकांनी ही भाजी अशा पद्धतीने करून बघा आणि खाऊन बघा। बोटं चाटून पुसून ही भाजी खाऊन टाकताना इतकी छान लागते। ते इकडे बघू शकता, पातळ स्लाइसच्या अशा ह्या उभ्या उभ्या काप केलेल्या आहेत। चौकोन काप करण्यापेक्षा ना असे पातळ स्लाइसचे कटिंग करा कोबीची। त्यानंतर आपल्याला याच्यातले थोडेसे वाटाणे घ्यायचे। तुम्ही वाटाण्याला थोडेसे शिजून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे भाजी लवकर होते। तर मी असे कच्चे टाकणार आहे। त्यासाठी 2 कांदे आणि 1 टमाटा आपल्याला वापरायचा। आता इकडे हिरवी मिरची नाही टाकणार, कारण आपण इकडे मसाला वापरणार आहोत। तर सुरुवातीला आपण ही जरा कांदे ना कटिंग करून घेऊया। आपले नॉर्मल जसं करतो आपण तसेच, किंवा पातळ उभे काप पण करू शकता। तर मस्त मी तुम्हाला आज भाजी दाखवते। खरं सांगते, बऱ्याच लोकांना ना पत्ता कोबीची भाजी खायला आवडत नाही। बऱ्याच लोकांचं जाऊ द्या, माझ्याच घरामध्ये पत्ता कोबी म्हणलं की तोंड असं वाकडच होतं, पण जेव्हापासून मी ही भाजी केली ना आवडीने खातात, म्हणून मी ही बनवते नेहमी। ते हे बघा, आता हे कांदे सोलून घेतलेत, ह्याला छानपैकी बारीक कट करून घ्यायचं। सकाळच्या घाईमध्ये ना टिफिनला काही सुचत नसेल ना, तर तुम्ही ही भाजी आवर्जून करून बघा। नेहमी तुम्ही ही भाजी करून खाता। असं बारीक चिरून घ्यायचं, कांद्याची कटिंग करायची। पत्ताकोबीची भाजी बटाटा टाकून, चण्याची डाळ टाकून आपण नेहमी करतो, पण ही अशा पद्धतीने कोबी मसाला याला बोलतात, वाटाणे टाकून आपण ही भाजी करतो। सुंदर लागते, टेस्ट खूप असते, कारण मसाल्याचा एक छान फ्लेवर येतो भाजीमध्ये। आता हे बारीक कांदा चिरून घेतला आहे। आता आपण 1 टमाटर घेऊया कट करून। हा पेपर असं टाकून कटिंग केली ना, त्यामुळं काय होतं, आपला किचन वाटा स्वच्छ राहतो, आणि म्हणजे कसं आपल्याला हा पेपर फेकतासुद्धा येतो मग। तर मी नेहमी कटिंग बोर्ड जर भेटला नाही किंवा नसेल, तर अशा वेळेस तुम्ही हा पेपरचा वापर करायचा, जो फेकण्यात जातो असा पेपर। आता हे कटिंग केली टमाटरसुद्धा। आता कांदा टमाटर चांगल्या प्रकारे कटिंग करून घेतले। आपण आता कढईकडे जाऊया। तेल तापत ठेवलेलं आहे। सुरुवातीला आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे। इकडे अद्रक लसूणची पेस्ट जर आवडत असेल तर टाकू शकता, पण शक्यतो काय ना, पत्ताकोबीच्या भाजीला एवढी आवश्यकता लागत नाही अद्रक लसूणची, पण तरीही लसणाच्या 2-4 पाकळ्या ठेचून तुम्ही टाकू शकता, हे असं परतता वेळेस। आता जिरे थोडे तडतडले की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा, आणि ह्याला थोडंसं आपण परतून घ्यायचं स्लो गॅसवर। हे थोडंसं परतून झालं, याच्यामधला थोडासा कच्चापणा नाहीसा झाला की मग आपण याच्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटर टाकून घ्यायचं। आता इकडे मी टमाटर टाकून घेते। असं थोडा वेळ पहिला कांदाच परतून घ्यायचा, आणि मग टमाटर टाकून घेऊया। ते इकडे मी बारीक चिरलेलं टमाटर टाकून घेते, पाहू शकता। आता हे परत एकदा मिक्स करायचं, कारण टमाट्याचा कच्चापणा हा निघला पाहिजे। मस्त भाजी लागते ही। आता कांदा टमाटर चांगलं परतून घेते। आता याला थोडा वेळ झाला, म्हणजे थोडंसं नरम सॉफ्ट झालं, एक वाफ द्यायची, म्हणजे टमाटे कांदे छान परतून होतात। हे बघा, लगेच परतले जातात तेलाच्या वाफेवर असं। आणि मग आता आपण याच्यामध्ये आपले मसाले टाकूया। इकडे मिरचीचा वापर करायचा नाही। तर मसाल्यामध्ये आपले डेली रुटीनचे मसाले, रोजच्या वापरण्यातले आपले घरचं साहित्य। तर 2 चमचे इकडे मी लाल तिखट वापरते। झणझणीत तिखट अशी ही कोबीची भाजी लागते ना। 2 चमचे लाल तिखट, इथं अर्धा चमचा हळद टाकलं आहे, कारण भाजीची क्वांटिटी छोटी आहे, त्यामुळं थोडेच मसाले टाकायचे। गरम मसाला, धना पावडर, बेसिक मसाले टाकून घ्यायचे आवडीनुसार, आणि चवीनुसार मीठसुद्धा मसाल्यासोबत ह्या स्टेजवर टाका, म्हणजे भाजीला कधी कमी जास्त असं होणार नाही। मग सगळीकडून मग भाजीला कोटिंग होती मसाल्यासोबत मिठाची। आता आपण कसं वाटाणे थोडेसे उबाळून नाही घेतले, म्हणून आपल्याला सुरुवातीलाच ह्याच्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे। तर थोडेसे टाकून घेते, एवढं काय वाटाण्याची गरज नाही, भाजीपुरते पुरेसे आहेत हे। आता ह्यालासुद्धा मिक्स करते, एक वाफ द्यायची, म्हणजे वाटाणे जरा नरम सॉफ्ट पडले जातात, आणि वाटाण्यालासुद्धा ही मसाल्याची खूप छान कोटिंग भेटते।
तर झाकण ठेवायचं आणि याला एक वाफ येऊन द्यायची. आता एक वाफ झाली की बघू शकता वाटाणे कसे मस्त तेलामध्ये मसाल्यामध्ये असे फ्राय झालेले आहेत, म्हणजेच नरम सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण ह्या स्टेजवर आपली ही कटिंग केलेली पत्ताकोबी टाकायची. तर वाटाणे चांगल्यापैकी मस्त मसाल्यामध्ये पॅक झालेले आहेत, चव वाढती मग अशाने. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया चिरलेली कोबी. सेम प्रोसेसनी तुम्ही फ्लावरची भाजी पण अशा पद्धतीने करू शकता. हे बघा मी सगळी भाजी याच्यातली काढून घेतली. आता याला हलक्या हाताने अगदी स्लो गॅस करायचा आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत कोबी वाटाणे मसाले चारी बाजूनी व्यवस्थित मसाल्यामध्ये पॅक होत नाही कोबीमध्ये. हे असं मिक्स करायचं हलक्या हाताने. अजिबात ह्याला पाण्याची आवश्यकता नाही आहे, वाफेवर ही भाजी तयार होते. उरलेला वाटाण्याचा कच्चापणा भाजी शिजेपर्यंत पूर्ण होईल. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे, झाकण ठेवायचे आणि याला 1-2 वाफा द्यायच्या. अगदी 5 मिनटात ही भाजी तयार होते. बघा बाजूला मी चहा ठेवला आहे उकळत, तर चहा होईपर्यंत ही भाजी माझी तयार होणार आहे. हे बघा किती छान याला वाफा सुटलेल्या आहेत आणि ह्या वाफ्यातच ही भाजीचा एक खमंग सुगंध आणि फ्लेवर इतका छान येतो ना. तर पाहू शकता आपली ही भाजी किती सुंदर दिसते आणि खायला मात्र इतकी टेस्टी लागते ना. काहीही वेळ लागत नाही, झटकेपट वाफेवर तुम्ही ही भाजी चहा पिईपर्यंत होऊन जाईल. आता परत एक वाफ देते आणि दुसऱ्या वाफेपर्यंत ही भाजी तयार. बघा मस्तपैकी आपली गरमागरम ही कोबी मसाला भाजी तयार झालेली आहे. थंड करून घ्यायची आणि आपण प्लेटमध्ये सर्व करूया. सकाळच्या घाईमध्ये ना तुम्ही असं चहा पिईपर्यंत सुद्धा टिफिनसाठी भाजी तयार होईल. बघा किती मस्त झाली आणि कोबीची एवढी छान कटिंग केली ना, खाता वेळेस खूप भारी वाटतं. प्रत्येक मसाल्यामध्ये वाटाणा आणि कोबी पॅक झालेला आहे. तर आपण ह्याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी थोडीच, जास्त नाही टाकायची. तर गरमागरम कोबी वटाणा हा तयार झालेला आहे, म्हणजे कॅबेज मसाला कोबी मसाला बोलू शकता याला. आता हे मी भाजी काढून घेते एका प्लेटमध्ये. गरम आहे, उरलेल्या वाफेमध्ये भाजी तयार होती आणि आता झालेली आहे आपली ही गरमागरम टिफिनसाठी झणझणीत चवदार अशी ही कोबी मसाल्याची भाजी. पाहू शकता पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटले आणि गरमागरम ही भाजी करून खा. पोळीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते. खरं सांगते, प्रत्येक बाईट्समध्ये एक झणझणीत स्वाद लागतो. सोबत वाटाणे कोबीचा इतका छान फ्लेवर येतो आणि आपण मसाले इतके मस्त टाकलेले आहेत ना की चवच वाढती तोंडाची. नेहमी डाळ कोबी वगैरे खाऊन सुद्धा कंटाळा येतो ना, त्यापेक्षा जरासं वेगळं काहीतरी ट्राय केलं पाहिजे. तर बघू शकता किती मस्त आपली ही कोबी मसाला तयार झाला आहे. टिफिनसाठी काय सुचलं नाही ना, तर सकाळच्या वेळी अगदी तुम्ही कमी वेळामध्ये ही भाजी बनवू शकता आणि खाता क्षणी आवडीने खाताना एवढी तरी खात्री आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईबर करा असेच मस्त मस्त व्हिडिओ बघण्यासाठी. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. स्वस्त रहा, मस्त